विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण अक्षरलेखन पाहणार आहोत. इंग्रजी अक्षरे ए पासून तर झेड पर्यंत ब्लॉक लेटर्स कशी काढायची ते इथे पाहणार आहोत. म्हणजे चौकोनाकृती ठोकळ्याप्रमाणे ही इंग्रजी अक्षरं सोप्या पद्धतीने कशी काढायची हे आपण इथे पाहतोय. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील शेवटचा आणि चौथा पेपर म्हणजे कर्तव्यभूमिती आणि अक्षरलेखन. या अक्षरलेखनासाठी आजचा हा जो टॉपिक आहे तो अत्यंत असा उपयुक्त ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी शीतल कुमार गोरे, आर्ट मास्टर गोरे या चॅनलवर आपला सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक या नावाने माझं पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये अक्षरलेखन या विभागामधील हा टॉपिक आहे आणि अक्षरलेखनामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे, वेगवेगळ्या नमुन्यामध्ये, वेगवेगळ्या फॉन्टमध्ये तुम्ही अक्षर रेखाटू शकता. त्यातली त्यात जे नवीन आहेत, बिगिनर्स आहेत, त्यांना अक्षरलेखन करण्यासाठी हे जे ब्लॉक, चौकोनी ठोकळ्यासारखी जी अक्षर आहेत ते काढणं अगदी सोपं जाणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे, यातला कुठलाही भाग मिस करायचा नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला मग सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरवर मी जे ब्लॉक केलेले आहेत, काही घरं काढलेली आहेत ते तुम्हाला दिसत आहेत. तुम्हाला किती जाडीची अक्षरं काढायची त्यानुसार ही घरं, त्यांच्यातली अंतर, त्यातली जाडी ही आपण ठेवायची आहे. आता पहा, मी हा जो पहिला चौकोन आहे तो 1 सेंटीमीटर लांबी रुंदीचा काढलेला आहे. दुसरा त्याच सारखा, तिसरा, चौथा हे सेम आकाराचे काढलेले आहेत. तुम्हाला जर अक्षर छोट्या जाडीची काढायची असेल तर यातला अंतर तुम्ही कमी करायचं, मोठ्या जाडीची काढायची असेल तर वाढवायचं. अशा पद्धतीने तुम्ही या ब्लॉकचा उपयोग करून अक्षर काढू शकता. आता आपण ए पासून सुरुवात करूया. आता ए तुम्ही 2 पद्धतीने काढू शकता. पहा, आपण या पद्धतीने काढतोय. इथे मी आता स्केच पेननेच आउटलाईन करतो म्हणजे तुमच्या लगेच लक्षात येईल. पहा, आता ए हे अक्षर कसं काढायचंय. आता आपण याचा ब्लॉकचा जर विचार केला तर 1 2 3 आणि असे 1 2 3 4 5 5 उभे आणि आडवे 3 अशा ब्लॉकमध्ये हे ए नावाचं लेटर बसलेलं आहे. आता दुसरा एक अशा पद्धतीने आपण काढू शकतो. पहा, हा पॉइंट आणि हा पॉइंट या पॉइंटला जोडायचा, हा पॉइंट याला जोडायचा. त्याच पद्धतीने हा जो सेंटर पॉइंट आहे याला हे पॉइंट जोडायचे आहेत. पहा, आता ए हे लेटर मी या पद्धतीने काढले. आता बी, या पद्धतीने बी. आता ए लेटर साठी 1 2 3 आणि उभे 5. बी साठी देखील 3 घर आणि उभे 5 घर, म्हणजे 3 घरामध्ये जनरली सगळेच लेटर्स बसणार आहेत. आता सी, आता डी पाहूया. तर डी काढत असताना एक लक्षात घ्या, ही बाजू अशी कर्व करायची आणि स्ट्रेट इथे 90 डिग्रीचा अँगल ठेवायचा. ए बी सी डी ई. आता ई चा जो वरचा आणि खालचा पार्ट आहे तो सेम लांबीचे ठेवायचे आणि मधला जो भाग आहे तो कमी लांबीचा ठेवला आहे. तर एफ, तर जी काढूया. या पद्धतीने. आता जी नंतर एच. ही जी पद्धत आहे एकदम सोपी आहे. याने तुमचे अक्षर, त्याचे जाडी, त्या जाडी, दोन्ही पार्ट मधलं अंतर, ह्या सर्व बाबी एकसारख्या येणार आहेत. म्हणजेच अक्षर तुमची प्रमाणबद्ध येणार आहे. आता आय. आय तुम्ही 2 पद्धतीने काढू शकता. एक उभी लाईन मध्ये किंवा
किंवा अशा पद्धतीने जे. ही सगळी कॅपिटल लेटर्स आहेत. स्मॉल लेटर देखील या पद्धतीने तुम्ही काढू शकता. त्यानंतर मराठी लेटर्स देखील या पद्धतीने तुम्ही काढू शकता की या पद्धतीने की यल तयम. यम देखील एकदम सोपा आहे. आता हा जो पॉइंट आहे इथे जोडायचा, इथे जोडायचा आणि हा इथे आणि हा इथे जोडायचा या पद्धतीने. आता यन काढूया. ओ पी क्यू आर एस टी यू व्ही. हा पॉइंट पहा आणि हे पॉइंट पहा. डब्ल्यू. आता डब्ल्यू पहा. जसा आपण यम काढला त्या पद्धतीने डब्ल्यू काढूया. या पद्धतीने डब्ल्यू. आता एक्स काढायचा आहे. तिथे वाय काढूया. वाय आणि झेड या पद्धतीने जवळजवळ यम आणि डब्ल्यू जर आपण सोडले तर सगळे अक्षर 3 घरात बसलेले आहेत. उंची सगळ्यांची 5 घरं आहे. डब्ल्यू साठी फक्त आपल्याला 4 घरं लागलेली आहेत. आता इथे तुम्ही अंक देखील काढू शकता. पहा आपल्याला समजा आता 1 काढायचं आहे. 2 अशा पद्धतीने आपण ए पासून तर झेड पर्यंतची इंग्रजी मुळाक्षर आणि 1 ते 5 अंक या चौरसाकृती ब्लॉक मध्ये एकदम सोप्या पद्धतीने बसवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही तुम्हाला परीक्षेमध्ये आलेलं अक्षरलेखन ब्लॉकच्या पद्धतीने काढू शकता. याचा तुम्हाला सराव करावा लागेल. तुमच्याकडे जर ग्राफ पेपर असेल, आलेख कागद असेल तर त्यावर तुम्हाला रेडीमेड स्क्वेअर मिळतील आणि त्या स्क्वेअरचा तुम्ही या अक्षरलेखन काढण्यासाठी जर सराव केला तर परीक्षेमध्ये नक्कीच तुम्हाला अडचण येणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.